नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण व्हाईट फॉरेस्ट केक कसा बनवायचा ते बघूया। प्रथम आपण केकचं बॅटर बनवून घेऊया। आपण अर्धा किलोचा केक बनवतोय, त्यासाठी 2 कप म्हणजे साधारण 200 ग्रॅम प्रीमिक्स मी घेत आहे। तुम्हाला जर याऐवजी होममेड व्हॅनिला प्रीमिक्स वापरायचं असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे। 1/4 मेजरिंग कपने 1.5 कप आपण यामध्ये पाणी घालून घेऊया। यामध्ये 2 चमचे म्हणजे साधारण 10 ml तेल घालूया। आता हे केकचे बॅटर ढवळताना एकाच दिशेने ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे। इथे आपले व्हॅनिला केकचे बॅटर तयार आहे। इथे मी अर्धा किलोचा केक टीन बटर पेपरवर ठेवून या पद्धतीने मार्किंग करून घेत आहे आणि हा पेपर आपल्याला मार्किंगवर कात्रीने कापून घ्यायचा आहे। आता हा टीन आपण आतून तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया। कापून घेतलेला बटर पेपर या टीन मध्ये ठेवून पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊ। आता आपण बनवलेलं केकचं बॅटर टीन मध्ये ओतून आपल्याला अशा प्रकारे हा टीन 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठं भांड 5 मिनिटं लो फ्लेम वरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं। यामध्ये एक स्टँड ठेवला आहे। आपल्याला हा केक टीन या भांड्यामध्ये ठेवून 25 ते 30 मिनिटांसाठी लो फ्लेम वर केक बेक करून घ्यायचा आहे। आता आपण काडीने केकच्या मध्यात चेक करूया। काडी क्लीन निघाली म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे। केक गार झाल्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून केक डिमोल्ड करूया। आपला केक छान बेक झाला आहे आणि त्याचबरोबर त्याला सुंदर अशी जाळी सुद्धा पडली आहे। आपण या केकचे 3 समान लेयर कट करून घेणार आहोत। त्यासाठी सुरीने प्रथम केकवर मार्किंग करूया। नंतर त्या मार्किंग मध्ये अशा पद्धतीने दोरा अडकवून तो दोरा एकमेकांच्या विरुद्ध दिशेस खेचावा, म्हणजे केकचे लेयर व्यवस्थित कट होतात। इथे आपले केकचे 3 लेयर कट करून झाले आहेत। केक साठी शुगर सिरप बनवूया। त्यासाठी एका वाटीमध्ये 3 चमचे पिठी साखर, पाऊण वाटी पाणी आणि 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स घालून मिक्स करूया। केकच्या बेसवर थोडं व्हिपिंग क्रीम लावून त्यावर कट केलेला केकचा खालचा लेयर ठेवून शुगर सिरपने सोक करूया। पाइपिंग बॅगने क्रीम लावून पॅलेटने लेवल करूया। आता यावर 2 चमचे व्हाईट गनाश घालून पसरवून घेऊ। केकचा दुसरा लेयर शुगर सिरपने सोक केल्यानंतर त्यावर क्रीम लावून पॅलेटने लेवल करूया। त्यानंतर यावर 2 चमचे व्हाईट गनाश घालून पसरवून घेऊ।
आता यावर केकचा तिसरा लेयर उलटा ठेवून शुगर सिरपने सोक करूया। आता हा पूर्ण केक आपल्याला क्रीमने कव्हर करायचा आहे। आता या केकचे आपण फिनिशिंग करून घेऊ। आता झिगझॅग स्क्रॅपर वापरून साइडला डिझाइन करून घेऊ। केकवर मी आता N1 या स्टार नोझलने काही फ्लॉवर्स काढून घेत आहे। इथे मी केकच्या अर्ध्या भागावर व्हाईट गनाशने ड्रिपिंग करून घेतलं आहे। आता केकच्या खालच्या कडेला नूर 7 या छोट्या स्टार नोझलने बॉर्डर करूया। केकवर काढलेले फ्लॉवर्स चेरीने डेकोरेट करूया। इथे मी काही व्हाईट चॉकलेटचे टॉपर्स लावून घेत आहे। इथे कडेला आपण क्रश केलेलं व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घालूया। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।